कधीतरी न पाप केलेली शिक्षा देखील आपल्याला भोगावी लागते. पुणे, एक भूताचे जंक्शन. सुजय, विकास, अमित आणि ईशा चौघही अगदी जिवलग मित्रमैत्रीण. सगळ्यांचं एकमेकांवर फार प्रेम. त्यातच यांच्यामध्ये एक वाईट घटना घडली होती. सुजयचा मोठा भाऊ हा त्याला सोडून गेला होता. तो त्यांच्या गावी होता. इकडे चौघे सुजयच्याच घरी होते. तिघ मित्रमैत्रीण सुजयला फार समजवत होते. सुजय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता, पण कसं बस त्याला समजवले आणि ठरलं चौघही ट्रेननी सुजय आणि त्याच्या भावाच्या गावी जाणार, त्याच्या अस्त्या घ्यायला. मुळात ही गोष्ट यांना फार उशिरा कळली होती. सुजयच्या भावाचा रेल्वे स्टेशनवरच निधन झाले होते. मुंडी वेगळी आणि शरीर वेगळे असे. गाव हे पुण्यापासून अगदी 3 ते 4 तासाच्या अंतरावर. ट्रेन भेटेल याची अपेक्षा होतीच. चौघही मित्रमैत्रीण तिकीट काउंटरवर गेले आणि बघतायत तर काय, तिकीट काढायला गेले. त्यातच टीसीला विचारले. टीसीने सांगितले की तिकीट हे पूर्णपणे फुल आहे. त्या सुजयचा विश्वास बसत नव्हता यासाठी की जी ट्रेन रोज खाली जात होती ती आज भरलेली कशी. सुजयने ट्रेनकडे पाहिले आणि त्याला फार चीड आली. तो बोलला, काय मजाक लावलाय तुम्ही? ती ट्रेन पहा, पूर्णच्या पूर्ण खाली आहे आणि कशी काय ती आम्हाला नेणार नाही? आम्ही त्याच ट्रेननी जाणार. सुजयने हट्ट धरला आणि चक्क टीसीची कॉलर पकडली. टीसीला फार राग आला. तो आपल्या पोलीस कॉन्स्टेबलला बोलवणार, पण तेवढ्या सुजयच्या मित्रमैत्रिणींनी टीसीला झालेला सगळा प्रकार सांगितला. टीसीने त्याची मानसिक परिस्थिती समजून घेतली आणि सांगितले की आज तुम्ही घरी निघून जा, उद्याची ट्रेन पकडा आणि जावा. कसेबसे यांनी सुजयला समजवले. ते स्टेशनच्या बाहेर निघणारच साधारण एक 10 वर्षाचा मुलगा आला आणि त्यांच्या हातात काहीतरी देऊन गेला लिफाफ्यामध्ये. तेवढ्यातच ईशा बोलली, ए बाळा थांब. पण तो मुलगा एवढ्या वेगवान गतीने पळून गेला की तो दिसूनाहीसा झाला. अमित बोलला, बघ काय आहे त्या लिफाफ्यामध्ये, खोलून बघ. ईशाने तो लिफाफा खोलला आणि ते पाहून ती थक्क बसली. कारण की त्यांना गावी जायचे 4 तिकीट त्याच ट्रेनचे भेटले होते. अमितने ती तिकीट हातामध्ये घेतली आणि बोलू लागला, हा काय फालतूपण आहे? आत्ता तर ते टीसी बोलले की ही ट्रेन पूर्णपणे खाली आहे आणि कशी काही आपल्याला नेल. सुजयने ती तिकीट पाहिले आणि बोलू लागला, 1 मिनिट, ही ट्रेन तर दुसरीच आहे. सुजयने नीट पाहिले आणि तिथे प्लॅटफॉर्म नंबर दिला होता. ते त्या प्लॅटफॉर्म नंबरवर आले आणि त्यांनी ती ट्रेन पाहिली तर ती खरंच तिथे अस्तित्वात होती. मनातल्या मनात सगळे खुश झाले की चला आता त्यांना जायला भेटणार. ट्रेनला निघायला साधारण 10 मिनिटं होते. हे चौघही आतमध्ये बसले आणि आपले सामान ठेवू लागले. तेवढीच ईशा बोलली, मला ताण लागली यार, कोणी पाणी आणेल का? मग बस विकासचा होकार आला, हो आणतो ना, तुम्ही थांबा, कोणी जाऊ नका. पण आश्चर्याचं म्हणजे ते ट्रेनमध्ये कोणीच नव्हते. असे वाटत होते की ही सध्याच बनवलेली ट्रेन आहे. एका वेगळ्याच प्लॅटफॉर्मवरती उभी होती. आजूबाजूला ना माणसं न कोणी. इकडे विकास हा ट्रेनमधनं खाली उतरला. सहज विकासची नजर तिकडे असलेल्या त्या लिस्टवर गेली आणि त्यांनी पाहिले की त्या लिस्टवर लावले होते या चौघांचे नाव, म्हणजेच रिझर्व्ड नाव जे सीटवर असते. विकासला धक्का बसला, हे कसं काय शक्य आहे? अगदी 10-15 मिनिटं आधीच आम्हाला ही तिकीट दिली गेली, तेही ठीक आहे, पण आमचे नाव ह्यांना कसे माहिती? त्याने दुर्लक्ष केले आणि पाणी आणायला स्टेशनच्या जवळ आला. पाणी घेतले आणि पुन्हा त्याच प्लॅटफॉर्मवर तो जाऊ लागला. तो प्लॅटफॉर्म अगदी बाजूला होता, तिथे कोणी जात नव्हते. ट्रेनच्या जवळ पोहोचताच त्याला मागून आवाज आला, अहो ऐकता का,
मला ते पाणी द्याल का? विकासची नजर मागे गेली आणि तिथे कोणीच नव्हते. त्याला वाटले की काही भ्रम असेल, म्हणून तो पुन्हा चालू लागला. शेवटी आता 2 मिनिटं राहिले होते ट्रेन सुटायला. इकडे तिचे मित्रमैत्रिणी त्याला बोलवत होते. कुठे असेल हा, येत का नाही? आणि विकास हा चालण्यात व्यस्त होता. पण पुन्हा एकदा मागून एक खांद्यावर हात पडला. तो हात पडताच विकास जणू कुठेतरी हरवून गेला. त्याने मागे पाहिले आणि अक्षरशः तो तिकडे बघत राहिला. मागे एक साधारण 5 फूट 2 इंचाची मुलगी उभी होती. तिने एक नवरीसारखी साडी घातली होती आणि तिचा चेहरा हा पूर्णपणे लपवला होता. विकास तिला पाहताच हरवून गेला. विकास बोलला, काय पाहिजे तुम्हाला? मग काय, ती नवरी हळूहळू पाठी जात राहिली आणि विकास हळूहळू पुढे येत राहिला. विकासला समजत नव्हते की तो काय करत आहे. क्षणभरातच तो शुद्धीत आला आणि मागे वळणार त्याच वेळेला त्या मुलीने पुन्हा एकदा त्याचा हात पकडला आणि पुन्हा मागे गेली आणि त्याला एक बोट दाखवली आणि त्याच्याकडे येण्याचा इशारा केला. विकास आता पूर्णपणे तिच्या प्रेमात हरवला होता. ती आता इकडे पळत होती आणि विकास तिच्या मागे मागे जात होता. विकासला काहीच समजत नव्हते आणि शेवटी ती येऊन एका खांबाजवळ थांबली. इकडे ट्रेनचा आवाज म्हणजे ट्रेनचा हॉर्न जोरात वाजला. विकासची नजर पुन्हा एकदा तिकडे गेली. विकास जाणार, पण त्या मुलीने पुन्हा एकदा विकासचा हात धरला आणि विकासला मिठीत घेऊ लागली. विकास हा तिच्या जवळ येणारच, पण त्या क्षणी विकासने तिच्या चेहऱ्यावर असलेला तो पदर काढला आणि विकास जोरात किंचायला. विकासने पाहिले की त्या मुलीचे डोळे हे पांढरे पडले होते. होठ लाल जरी झाले असले तर त्यातून रक्त गळत होते. दात हे अक्षरशः लटकत होते. जीभ ही फाटलेली होती. चेहरा का बघावा असे परिस्थितीत होता. क्षणभरातच तिकडचे वातावरण बदलल्याने थंड झाले. विकास हा मागे बघून पळू लागला आणि मागून हसण्याचा आवाज येऊ लागला. विकास हा चालता चालता बोलत होता, कोण आहेस तू? माझ्या मागे का लागली? पण मागून ती हाडळ हळूहळू हवेत तरंगत विकासच्या मागे येत होती. इकडे विकासचे मित्र ट्रेनमधनं उतरून त्याला शिव्या घालत होते, बोलवत होते, पण विकासचा आता पता नव्हता. शेवटी ट्रेन चालू झाली आणि ट्रेन निघू लागली. त्याचे मित्र आतमध्ये बसले, पण विकास इकडे पळत होता. विकास हा त्या प्लॅटफॉर्मवर पोहोचला, पण उशीर झाला होता. ट्रेन निघून गेली होती आणि त्याचे मित्रही. विकास त्या प्लॅटफॉर्मवर एकटाच होता आणि पूर्णपणे आता हसण्याचा, किंचाळण्याचा आणि रडण्याचा आवाज येऊ लागला. कधी बांगड्यांचा आवाज तर कधी पैंजणांचा. विकास खाली बसला आणि त्याने काय पाहिले हे त्याला आठवत नव्हते. आणि पूर्ण स्टेशनची लाईट ही बंद चालू व्हायला लागली आणि जणू विकासला त्याचा मृत्यू दिसायला लागला होता. एक हात विकासच्या खांद्यावर आला आणि जणू काय विकासला लकवा भरले की काय असा विकास हा तिकडे थांबला. एक सुरी ही विकासच्या गळ्यावर आली आणि त्याची मुंडी ही चिरडली गेली. इकडे ट्रेनमध्ये त्याचे तिन्ही मित्र त्याला शिव्या घालत होत्या. कसा असेल रे हा मूर्ख, ह्याला समजत नाही का? कुठे जायचं, काय जायचं, किती वेळ जायचं? सुजय खूप बोलला, पण अमित आणि ईशानी त्याची समजूत काढली. अरे तू काय लहान आहे का? येईल, उद्याच्या ट्रेनने येईल बस. एवढे यांचं बोलणे चालूच होते आणि त्याच क्षणी सुजयला एक फोन आला.
सुजयने तो फोन रिसीव्ह केला आणि तो फोन त्याच्या भावाच्या मित्राचा होता, म्हणजेच राहुलचा. हा राहुल दादा, बोल ना. हो दादा, मलाही माहिती आहे फार वाईट झालं. जमलंच तूही ये. तिकडे राहुलने सांगितलं की मीही नक्की येईल. काही दिवसात तुझी गाडी घेईन. फोन ठेवला आणि राहुल आपल्या कामात व्यस्त होता. क्षणभरातच त्याचा लॅपटॉप हा जणू बंद पडला. व्हॉट नॉनसेन्स, मी याला आत्ताच तर यूज केला होता, असं कसं काय झालं? राहुल त्या लॅपटॉपला बघून बोलू लागला. पण पुढील काही क्षण त्याने असे पाहिले, ते पाहताच तो थक्क झाला. त्याला ती तीच बाई दिसली जी मगाशी विकासला दिसली होती. ती बाई त्याच्याकडे बघून हसू लागली, पण राहुलचा चेहरा हा आता डगमगला होता. तू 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 इथे काय करते तू? राहुल पळण्याचा प्रयत्न करणार, पण ती बाई ही त्या लॅपटॉप मधनं बाहेर आली आणि राहुलला फक्त पकडलं आणि त्याच्या बाल्कनी मधनं बाहेर फेकलं, 5व्या फ्लोअरवरनं. राहुल खाली पडला आणि पडता पडता तो वरती बघत होता. ती बाई त्याला तशीच बघून हास्य देत होती. इकडे राहुलला माणसांनी उचलले आणि हॉस्पिटलाइज करायला नेले. राहुलने कोणाला काहीतरी सांगितलं आणि इकडे ईशाला फोन आला. ईशाने फोन उचलला आणि त्या माणसाने सांगितले की राहुल गेला. ईशाला धक्का बसला, पण या व्यतिरिक्त धक्का या गोष्टीचा बसला की त्या माणसाने सांगितले की राहुलने जाता आता सांगितले की ती परत आली आणि तिचे नावही सांगितले. ईशाने त्या क्षणी मोबाईल हा हातातून सटकून पडला. काय झालं? अमित बोलला. तसंच खिडकीमध्ये पाहत असलेला सुजय हा पुन्हा बोलला, आता ईशा तुला काय झालं? आणि ईशाने दुर्लक्ष केले आणि आपला मोबाईल उचलला. ईशा तिकडे वॉशरूमला गेली आणि मागे मागे अमित देखील आला. काय झालं ईशा, तू अशी का करतेस? आणि इकडे ईशाने एक घट्ट मिठी ही अमितला मारली. अमित हा मनातल्या मनात खुश झाला, कारण की त्याचे पहिले प्रेम जे विकासमुळे त्याला भेटले नव्हते, त्याने आता तिला मिठी मारली होती. मग बस पुढे काय? ते दरवाजाच्या जवळ उभे होते आणि ईशाने अमितला दरवाजाच्या अगदी बाजूला उभे केले. अमितच्या गालावर हात फिरवू लागली आणि हळूहळू सांगू लागली की त्याचा फोन आला होता आणि तिने सांगितले की पायल ही परत आली. अमितची नजर ईशाकडे गेली आणि अमित बोलला, पायल? पण बाजूने वॉशरूमचा दरवाजा उघडला गेला आणि ईशा येताना दिसली. अमितची नजर पुन्हा पुढे गेली आणि त्याने पाहिले की तीच मुलगी जे एका नवरीच्या साडीमध्ये होती, पदर तोंडाचा झाकला गेला होता, ही त्याला बघून हसत आहे. अक्षरशः त्याने अमितचे डोके हे उचलले आणि त्या चालत्या ट्रेनमधनं त्याला बाहेर फेकले. ईशाने दृश्य पाहिले आणि ती जोरात किंचाळली. त्या क्षणी सुजय हा धावत धावत तिकडे आला आणि बोलू लागला, अगं काय वेडी आहेस का तू? अशी का ओरडली? ईशाने त्याचे उत्तर द्यायचे टाळले आणि सांगितले, काही नाही, ते काहीतरी गेले ना खिडकीमधनं, म्हणून मला जरा भीती वाटली. त्यातच सुजय बोलला, बरं ते जाऊ दे, अमित कुठे? ईशाने खोटेच सांगितले, काही नाही, तो पुढच्या डब्यांमध्ये गेले. तुला माहिती आहे ना त्याला स्मोकिंगचा त्रास आहे, तो आता स्मोकिंग करायला गेला, येईल पुन्हा. पण ईशाच्या चेहऱ्यावर तो घाम सुजयला हा पूर्णपणे दिसत होता आणि ईशाला आठवू लागले की सगळे मित्र जे त्या पायलशी संबंधित होते ते आता मारले गेलेले आहेत.
ही पायल कोण असेल? काय वाटतंय? आणि हो, जर ईशा देखील यामध्ये सामील असेल, म्हणजेच पायलच्या संबंधित, तर ईशा देखील मारली जाईल. सुजयला ती पायल बद्दल सांगेल. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे ती नवरीच्या साडीमध्ये का असेल? आणि जर पायलला मारलं तर ती सुजयलाही मारेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी पुढील भाग आपण पाहूया, म्हणजेच पुणे जंक्शन भाग 2. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर फेसबुकवर किंवा मला इंस्टाग्राम ID वर नक्की सेंड करा. भेटूया पुढील भागांमध्ये.